तशी चौक किती चौक पुढं पुढं किती चौक तुम चौक तसे ती चौक वाले दत्ता वाले मग पकी मामा दत्ता खापाय कमा गप्पा वाले पकी पैसे निघतात कंजूता पाकिस्तान तशी हो पाहिजे 100 रुपये आणता का कोणे झाला का हा चालू जा ते मरचट मंगत ते लोग तुपा ते शिरीनी केनीनी तो अच्छा क्या ते का किती चौक किती चौक क्या खबर की कब निकली उसे दी ता ता हे क्वाटे काना क्वाटे हाँ कान में हुआ था क्वाटे लाले लेले लेले दाव त्यांना माझी परवाना नूर परवाना तनूरी चॅनल एक वर